नमस्कार मित्रांनो, ट्रॅकिंग टेक मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज माझ्याकडे आहे Redmi A1 Plus. रेअर कॅटेगरी झालेली आहे. आय मीन रेअर खरंच, म्हणजे 8000च्या खालचे फोन्स आजकाल मिळत नाही. हा जो A1 Plus आहे ना, त्याच्यामधला प्लस काढला तर A1 जो आहे तो लॉन्च झालाय, त्याचा सुद्धा आम्ही मराठी चॅनलवरतीच व्हिडिओ केलेला होता. एक दोन गोष्टींचाच फरक आहे मित्रांनो, जास्त काही नाहीये. पण क्विकली चला बॉक्स उघडूया. बॉक्स काय इतका खास नाहीये. फोन, अरे हा कलर सेम फिनिश आहे, टेक्स्चर्ड आहे मागच्या बाजूला, आणि हा लाईट ग्रीन कलरचा आहे. 7999 याची प्राइस आहे. म्हणून मी म्हटलं की ह्याचा व्हिडिओ करावा, कारण की बरेच लोकांचं बजेट 10, 15, 20,000, 25,000 नसतं. 10 वॉटचं चार्जर आहे मित्रांनो, ते चांगलं आहे. 5 वॉटचं नाहीये. आणि मायक्रो USB केबल आहे, आणि डॉक्युमेंटेशन वगैरे आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला साधंसं सिम कार्ड टूल मिळतं. चला हे ठेवून टाकूया, फोन बद्दल जरा बोलूया. ह्याची प्राइस जी आहे ना, ती आहे 7499 किंवा कधी कधी ऑफर्स मध्ये 6999 ला मिळतो. आणि जो दुसरा फोन आहे A1 Plus, हा 6999 किंवा 749 7,500 पण मिळतो. तो तर 6,500 पर्यंतच येतो. पण फरक मोठा हा आहे की ह्याच्यामध्ये फिंगरप्रिंट सेन्सर मिळतं तुम्हाला. एवढाच फरक आहे मित्रांनो, बाकी काही फरक नाहीये. मोठी स्क्रीन आहे, 6.5 इंची HD प्लस स्क्रीन आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा A22 हाच प्रोसेसर येतो. हो, जुना प्रोसेसर आहे. पण हे बघा, मी जसं A1 मध्ये सांगितलं तसंच तुम्हाला सांगतो की हा एक युजफुल फोन आहे. म्हणजे तुम्हाला जर का फोन कॉलिंग वगैरे करायचं, एकदम बेसिक गोष्टी जर का करायचं, जास्त मल्टीटास्किंग वगैरे करायचं नाहीये, तर चांगलं आहे. आणि दिवसभर बॅटरी आरामात जाते याची. म्हणजे 5000 mAh ची बॅटरी आहे. ती तुम्हाला दिवसभर तुम्ही हजारोनी फोन कॉल करा तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. किंवा बेसिक काही गोष्टी करताय, ब्राउझिंग करताय, व्हिडिओ वगैरे बघताय, जास्त तुम्हाला त्रास देणार नाही हा फोन. सगळ्यात बेसिक फोन आहे मी सांगितलं, आणि प्राइस सुद्धा तशी बेसिकच आहे. त्यामुळे आय थिंक दिस इज डेफिनेटली व्हॅल्यू फॉर मनी. हो, असं म्हणता येईल की A22 जुना प्रोसेसर आहे, जास्त परफॉर्मन्स वगैरे देत नाही. पण हो, 6,500-7,000 मध्ये आजकाल फोन मिळतो कुठं तुम्हाला? इट इज बिकम रेअर. म्हणजे 2022 मध्ये अख्खं वर्ष जर का तुम्ही बघितलं तर मला नाही वाटत 5 पेक्षा जास्त फोन लॉन्च झाले असतील जे 10,000च्या खाली आहेत. फॉरगेट 8,000च्या खाली, म्हणजे हा तर 7,000च्या खाली येतो. आय थिंक इट इज अ रेअर कमोडिटी, रेअर ब्रीड आहे. आणि त्यामध्ये फोन चांगले वॉटर ड्रॉप नॉच वगैरे आहे. ह्याच्यामध्ये 2GB रॅम, 32GB स्टोरेज येते. सो 2GB रॅम अगेन थोडं कमी आहे, पण ठीक आहे. प्राइसच्या दृष्टीने बघायला गेलं तर 2GB रॅम, 32GB स्टोरेज ठीक आहे. 2-3 गोष्टी पण खरंच चांगल्या आहेत. एक तर Android 12 तुम्हाला आउट ऑफ द बॉक्स मिळते. म्हणजे जिओ बुक तुम्ही बघितलं ना, तर Android 10 वरती होतं. म्हणजे अजूनही काही काही डिव्हाइसेस लॉन्च होत आहेत जे Android 10 आणि Android 11 वरती, पण हा Android 12 आउट ऑफ द बॉक्स मिळतो तुम्हाला. ते चांगलं आहे. तुम्ही जेव्हा स्वाईप्स वगैरे करताय, ऍप्स वगैरे ओपन करताय, असं स्मूथ वाटतं. सो आय विल ऍक्च्युअली से की हा बजेट कॅटेगरीमध्ये दिस वन इज डेफिनेटली व्हॅल्यू फॉर मनी. सिक्युरिटीवरती जास्त भर द्यायचा असेल तर तुम्ही फिंगरप्रिंट सेन्सर बरोबर A1 Plus जो आहे तो घ्या. जर का फिंगरप्रिंट सेन्सर इतकं महत्वाचं नसेल तर तुम्ही A1 घेऊ शकता. 700 रुपये तुमचे वाचतील. बाकी MIUI वगैरे व्यवस्थित चालतंय. एव्हरीथिंग लुक्स गुड. तर मित्रांनो, या छोट्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. मी A1 Plus बद्दल जर का तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल, सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, असे व्हिडिओज आणत असतो. शॉर्ट्स सुद्धा खूप इंटरेस्टिंग शॉर्ट्स आणतो आम्ही. लक्षात ठेवा, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.